अस्सलाम वालेकुम, मैं सबिया हुसैन शेख, आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। दो दिनों से सोशल मीडिया पर एक वीडियो वायरल हो रहा है जिसमें पुणे की समाज सेविका तृप्ति देसाई दारू खरीदते हुए गिरफ्तार हुई। इस वीडियो के वायरल होने के बाद सोशल मीडिया पर तरह तरह की प्रतिक्रिया आने लगी। इसके बाद समाज सेविका तृप्ति देसाई ने इस वीडियो पर सफाई दी है। पहले आप दो दिन पहले की वीडियो देखें जिसमें तृप्ति देसाई को पुलिस दारू की दुकान से पकड़ कर ले जा रही है। अब इस वीडियो पर तृप्ति देसाई ने क्या कहा है आप सुनिए। गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्रात दारूबंदी करा यासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलन केलेली आहेत आणि जेव्हा महाजनादेश यात्रेच्या निमित्ताने देवेंद्रजी फडणवीस पुण्यात येणार होते तेव्हा दारूच्या बाटल्यांचा हार घालून आम्ही त्यांचा सत्कार करण्यासाठी जेव्हा जाणार होतो तेव्हा पोलिसांनी मला ताब्यात घेतलेला जो सप्टेंबर 2019 चा व्हिडिओ आहे तो अनेक जणांनी आता व्हायरल केलेला आहे आणि दारूबंदीसाठी मी जे काम करत आहे त्याचा बदनाम करण्याचं काम आज काही लोकांनी केलेलं आहे की दारू लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये तृप्ती देसाई दारू विकत घेत आहे किंवा अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल करणं, अफवा पसरवणं, एखाद्या महिलेची बदनामी करणं आणि त्या पोस्ट खऱ्या आहेत किंवा खोट्या आहेत हे न बघताच शेअर करणं, गृहमंत्र्यांनी तातडीनं अशा सर्वांवर कारवाई करावी। जे जे स्क्रीनशॉट आलेले आहेत, जे जे फेसबुक आणि व्हॉट्सअपवर माझी बदनामीकारक पोस्ट शेअर झालेले आहेत त्या सगळ्यांवर मी कारवाई करणार आहे। अशा पद्धतीच्या कुणीही पोस्ट व्हायरल करू नये आणि माझी बदनामी करू नये। लॉकडाऊनचा जो आहे तो पिरियड आहे, सध्या कोरोनाने थैमान घातलेला आहे, सगळ्यांनी सुरक्षितता बाळगणं गरजेचं आहे आणि अशा या वेळेमध्ये दारूबंदीच्या संदर्भामध्ये आवाज उठवणारी एखादी महिला जेव्हा आक्रमकपणे काम करते तिला बदनाम करण्याचं काम अनेक लोकांकडून केलं जातंय, त्यांवर तातडीनं कारवाई होणं गरजेचं आहे। दरअसल देसाई का कहना है कि जो वीडियो वायरल हो रही है वो अभी की नहीं है बल्कि काफी पुरानी है जिसमें वो दारूबंदी को लेकर मुहिम चला रही थी, मगर कुछ लोगों ने वो वीडियो अभी चलाकर मुझे बदनाम किया है। मैंने महाराष्ट्र सरकार से इसकी शिकायत की है। उनका कहना है जिस ग्रुप में वीडियो वायरल हुआ है उन सभी पर वो कानूनी कार्रवाई करवाएगी। साथ ही उन्होंने ये भी कहा है किसी भी वीडियो को आगे शेयर करने से पहले उसकी जाँच करे कि वो कब की है और कितनी सही है। गलत वीडियो वायरल ना करें और उसको आगे शेयर ना करें। तमाम खबरों को देखने के लिए देखते रहिए प्रहार टाइम्स। ताजा तरीन खबरों के लिए हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर देखते हैं तो हमारे पेज को लाइक करें।